आदर्श प्राथमिक विद्यालय पंढरपूर स्टँडर्ड 2 सब्जेक्ट इंग्लिश 3.7 Let's speak page number 41. Hello children, today we are going to learn 3.7 Let us speak. Oh, listen, repeat and enact. ऐका, पुन्हा म्हणा आणि अभिनय करा. तुम्ही हे संवादादी ऐका, पुन्हा म्हणा आणि त्याचा अभिनय करा. जॉन सेज, आय फाउंड अ पेन्सिल. ईशा, इज इट युअर्स? जॉन म्हणाला, मला ही पेन्सिल सापडली आहे. ईशा, ही तुझी आहे का? ईशा सेज, नो, इट्स नॉट माइन. नाही, ती माझी नाही. जॉन सेज, अमित, इज दिस पेन्सिल युअर्स? जॉन म्हणाला, अमित, ही पेन्सिल तुझी आहे का? अमित सेज, नो, इट्स नॉट माइन. अमित म्हणाला, नाही, ही माझी नाही. जॉन, सोनू, इज दिस पेन्सिल युअर्स? सोनू, ही पेन्सिल तुझी आहे का? सोनू सेज, येस, इट्स माइन. थँक यू जॉन. सोनू म्हणाली, हो, ही माझी आहे. आभारी आहे जॉन. आनंद सेज, एक्सक्यूज मी, इज दिस रुलर्स युअर्स? आनंद म्हणाला, अरे इकडे लक्ष दे, ही पट्टी तुझी आहे का? बिट्टू सेज, येस, इट इज. थँक यू व्हेरी मच. वेअर डिड यू फाइंड इट? बिट्टू म्हणाला, हो, ही माझी आहे. मी खूप खूप आभारी आहे. वेअर डिड यू फाइंड इट? ही तुला कोठे सापडली? आनंद सेज, अंडर द बेंच. आनंद म्हणाला, मला ती बाकाच्या खाली सापडली. शिल्पा सेज, एक्सक्यूज मी अशू, हॅव यू लॉस्ट युअर इरेझर? शिल्पा म्हणाली, अरे इकडं लक्ष दे अशू, तू तुझं खोडरबर हरवलं आहेस का? अशू सेज, येस, आय हॅव. हो, मी हरवला आहे. शिल्पा सेज, इज दिस युअर्स? शिल्पा म्हणाली, हे तुझं आहे का? अशू सेज, येस, इट्स माइन. थँक यू शिल्पा. हो, हे माझे आहे. आभारी आहे शिल्पा. शेल्डॉन सेज, ओ, आय फॉरगॉट माय पेन ॲट होम. कॅन यू प्लीज लेंड मी अ पेन सानिका? शेल्डॉन म्हणाला, ओ, मी माझे पेन घरी विसरलो. तू मला एक पेन तात्पुरते देशील का सानिका? सानिका सेज, ओ येस, हिअर इट इज. ओ, हो, नक्की, हे घे. शेल्डॉन सेज, थँक यू. आभारी आहे. लक्षात ठेवा, फाउंड सापडले, लॉस्ट हरवले, फॉरगॉट विसरलो, युअर्स तुझे, माइन माझे, एक्सक्यूज मी माफ कर, इकडे लक्ष दे, थँक यू तुझा आभारी आहे, लेंड उसने किंवा तात्पुरते देणे. हे शब्द पाटीवर आणि वहीवर लिहा व पाठ करा. थँक यू.